सगळे। तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण मस्त अशी झणझणीत शेवभाजी करणार आहोत। त्यामध्ये थोडासा डिफरंट आपण प्रकार करणार आहोत। तो काय आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। चला तर मग सुरुवात करूया। तर सगळ्यात आधी आपल्याला शेवभाजीसाठी एक मसाला तयार करायचा आहे। तर त्यासाठी मी इथे 3 मोठ्या साईजचे कांदे छान असे कट करून घेतलेले आहेत। हे आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत। तर आजची जी आपली रेसिपी आहे म्हणजे शेवभाजी आहे ती थोडी डिफरंट प्रकारे आहे। तर ती कशी, तर एक वेळेस आम्ही बाहेर गेलो होतो सहज फिरायला म्हणून। तर एका ढाब्यावरती आम्हाला खूप मस्त असा सुगंध आला, तो म्हणजे शेवभाजीचा। तर ती जी भाजी आहे ती आम्ही तिथे जाऊन टेस्ट केली, आम्हाला भरपूर आवडली। मग नंतर आम्ही ज्यांनी ती भाजी बनवली म्हणजे तिथले जे आचारी होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडनं मी याची पूर्ण माहिती घेतली, कसं बनवायचंय काय बनवायचंय। तर त्यांनी मला परफेक्टली अगदी मस्त माहिती दिली। तर आता तीच रेसिपी मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे। खूपच मस्त आहे, एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका। तर बघा इथे कांदा आता बऱ्यापैकी झालेला आहे। यावर आपण थोडं तेल टाकून घेऊ म्हणजे हा अजून छान होईल। तेल आपल्याला खूप टाकायचं नाहीये, अगदी थोडं टाकायचंय आणि कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला। तर बघा इथे कांदा छान असा भाजून तयार झालेला आहे। असंच आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तर बाहेरच्या ज्या आपल्या हॉटेलच्या भाज्या असतात त्यामध्ये हीच प्रोसेस खूप महत्त्वाची असते। जे मसाले आहेत हे छान जर का भाजले गेलेले असतील तरच आपली भाजी जी आहे ती टेस्टी होते। आता हा आपण काढून घेऊ। कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला लागणार आहेत थोडे धणे, म्हणजे टेबलस्पूनने घेतले तर जवळपास 2 टेबलस्पून आपल्याला धणे लागणार आहे। इथे माझा छोटा चमचा आहे म्हणून मी थोडे जास्त टाकले आहेत। त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला जिरे लागणार आहे। तर काही खडे मसाले आपल्याला घ्यायचे आहेत। त्यामध्ये मी थोडी दालचिनी घेतलेली आहे, मिरे आणि लवंग। आता हे सर्व छान असं आपण परतवून घेऊ। तर बघा हे छान असं भाजून झालेलं आहे, मस्त असा सुगंध दरवळतोय। आता हे भाजलेले मसाले सुद्धा आपण काढून घेऊ। थोडं आपल्याला खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे तव्यावरती। तर खोबरं भाजताना आपल्याला किंचितसं तेल टाकायचं आहे म्हणजे खोबरं छान असं भाजलं जातं। तर बघा इथे खोबरं छान असं भाजलं गेलेलं आहे, आपण याला काढून घेऊ। तर जे आपण भाजून घेतलं आता तव्यावरती ते मी सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे। आपल्याला अशा प्रकारे पेस्ट टाकायची नसेल तर आपण लसूण आणि अद्रकचे छोटे छोटे तुकडे सुद्धा यामध्ये टाकू शकतो। तर आता हे आपण छान असं बारीक करून घेऊ। बारीक करताना थोडंसं पाणी लागलं तर आपण यामध्ये टाकू शकतो। चला तर मी आता हे बारीक करून येते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। तर बघा इथे मी मसाला जो आहे तो छान असा बारीक करून घेतलेला आहे। आता पुढची प्रोसेस करूया। आता मसाला तर आपला झालेला आहे। आता इथे आपल्याला एक काम करायचं आहे, टोमॅटो जो आहे त्याला आपल्याला अशा प्रकारे मोठ्या साईज मध्ये कट करून घ्यायचा आहे आणि याला थोडासा तव्यावरती रोस्ट करून घ्यायचा आहे। आपल्याला टोमॅटोची क्वांटिटी जेवढी हवी आहे त्यानुसार आपण कमी जास्त टोमॅटो हा करू शकतो। आपण आज इथे मस्त अशी टोमॅटो शेवभाजी करणार आहोत, त्यासाठी हे टोमॅटो आपल्याला अशा प्रकारे रोस्ट करायचे आहे। थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि हे छान असं रोस्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला टोमॅटो। आता इथे टोमॅटो छान असे झालेले आहेत, आपण हे काढून घेऊ। तर आता आपल्याला कढईमध्ये 1 ते 1.5 पडी तेल टाकून घ्यायचं आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या साईडला सबस्क्राईबचे बटन आहे ते क्लिक करून घ्या। आता इथे कढईमध्ये तेल जे आहे हे छान असं तापलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे ते आपण बघूया। थोडंसं आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे। एका मिरचीचे मी 2 तुकडे केलेले आहेत लाल मिरचीचे, ते आपल्याला टाकायचे आहेत। आता हे छान असं परतवून झालेलं आहे। आता जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो आपल्याला तेलात टाकायचा आहे। आता मसाला जो आहे हा आपल्याला तेलात छान असा परतवून घ्यायचा आहे। मसाला टाकल्यानंतर तेल जे आहे हे थोडंसं अशा प्रकारे बाहेर येतं म्हणून मी अशा प्रकारे लीड यावर पकडून घेतलेली आहे। आता थोड्या वेळ गेल्यानंतर याचं जे म्हणजे तेल जे उडतं ते कमी होतं। तर आता इथे आपला मसाला मी थोडासा परतवून घेतलेला आहे। यामध्ये आता आपल्याला सुके मसाले ऍड करायचे आहेत। अगदी थोडीशी आपल्याला हळदीची पावडर ऍड करायची आहे। जसं आपण तिखट खात असाल त्यानुसार लाल मिरची पावडर ऍड करायची आहे। इथे मी छोटे 3 चमचे ऍड केलेली आहे। 1 पिंच आपल्याला हिंग टाकायचं आहे।
अगदी थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ। आता सर्व मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत। आजची रेसिपी आपली खूप मस्त आहे, तर तिला शेअर करायला सुद्धा विसरू नका। फॅमिली फ्रेंड सोबत शेअर करा, म्हणजे याचा आनंद ते सुद्धा घेऊ शकतील। तर बघा इथे मसाला जो आहे हा छान असा परतवून झालेला आहे। याचं बघा आपल्याला साइन असतं मसाला छान असा झाल्याचा। साइडने बघा याला छान असं तेल सुटतंय, म्हणजे मसाला परफेक्टली असा झालेला आहे। आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी। तर पाणी टाकताना जसं की मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, जेव्हाही आपण अशा प्रकारे मसाली भाजी करतो तेव्हा पाणी टाकताना आपल्याला गरम पाण्याचाच यूज करायचा आहे, म्हणजे आपली प्रोसेस जी आहे ती पुढची अगदी फास्ट होते आणि टेस्टही खूप छान लागते। आता मी इथे गरम पाणीच यामध्ये टाकते। पाणी जे आहे ते आपण आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला किती घट्ट किंवा पातळ भाजी हवी आहे त्यानुसार आपण हे टाकू शकतो। आता मी इथे जवळपास 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे। आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 1 उकडी काढून घ्यायची आहे। तर इथे 3-4 मिनिटं झालेले आहेत। बघा छान अशी उकडी आलेली आहे। आता बघा आपल्याला यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, याने खूप मस्त अशी टेस्ट येते। तर मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, याला आपण यामध्ये पिळून घेऊ। तर बघा इथे जो आपला शेवभाजीचा रस्सा आहे हा छान असा झालेला आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे शेव। तर शेव जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो। इथे मी 1 वाटी शेव हे टाकून घेतलेले आहे। आता जे टोमॅटो आपण थोडेसे तव्यावरती फ्राय करून घेतलेले होते ते टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत। त्या टोमॅटोमुळे सुद्धा भाजीला मस्त अशी टेस्ट येते, म्हणूनच या भाजीचे नाव टोमॅटो शेवभाजी असं ठेवलेलं आहे। आता यावर आपल्याला मस्तपैकी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। तर बघा इथे आपली मस्त अशी टोमॅटो शेवभाजी ही खाण्यासाठी रेडी आहे। तुम्ही पण अशा प्रकारे टोमॅटो शेवभाजी एक वेळेस घरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल। आणि आजची रेसिपी आवडली तर कमेंट मध्ये कळवायला विसरू नका। त्याचबरोबर अजूनपर्यंत सबस्क्राइब केलं नसेल तर पटकन सबस्क्राइब करून घ्या। चला तर मग आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या। टेक केअर, बाय बाय।